Hello, good afternoon students. In today's lecture, we discuss the next theory of chemical evolution of life. That is a apparent theory of chemical evolution of life. In this theory, the formation of pre-cell or protobiont is explained by the various theories. But the most important among them are co-assertive theory of Oppelli. Means what? Formation of primitive cell, or it is also called as a protobiont, is explained by various different scientists in their theories. But most accepted theory is apparent chemical evolution theory or the co-assertive theory of Oppelli. According to this theory, co-assertive droplets are formed in early life. Proteins like substances in the prebiotic period aggregated and develop an enveloping membrane of water. These organized structures were called as co-assertives. फिगर मध्ये जे तुम्हाला दिसतंय दे आर द कोअसर्वेटिव ड्रॉपलेट्स. ओपेरेंस म्हणणं काय होतं की प्रोटीन सारखे दिसणारे सबस्टन्स हे प्रिमिटिव एज मध्ये होते, ते ऍग्रीगेट झाले आणि त्यांनी एनव्हलपिंग मेम्ब्रेन तयार केला वॉटर मध्ये. दिस ऑर्गनाइज स्ट्रक्चर्स वेअर कॉल्ड इट ऍज अ कोअसर्वेटिव्स. को म्हणजे एकत्र आलेले आहेत ते. And the formation of co-assertates is called as co-assertion. Co-assertates form होण्याच्या process ला co-assertion म्हणतात. The co-assertates were held together in small droplets within the surrounding liquid, since each co-assertate was surrounded by a shell of water. There was a definite separation between the co-assertates droplet and the medium. बघा म्हणजे स्मॉल ड्रॉपलेट्स सारखे co-assertates लिक्विड मीडियम मध्ये एकत्र आले आणि त्यांनी एक डेफिनाइट मेम्ब्रेन लाइक स्ट्रक्चर तयार केलं असेल असं ओपेरेनचं म्हणणं होतं. द सरफेस लेअर ऑफ co-assertates droplets had the ability to selectively absorb substance from the medium. आता हे कुठे आहे? घडते सगळं वॉटर मध्ये. आजूबाजूचे जे मीडियम आहे, वॉटर जे मीडियम आहे, ह्या co-assertates'च्या ड्रॉपलेट्सने जे काही एक लेअर तयार केलेली आहे जी पुढे चालून आपण काय म्हणतो सेलची मेम्ब्रेन आहे, त्या लेअर कशी आहे ती लेअर? ती लेअर सिलेक्टिवली ऍब्सॉर्बेबल आहे, म्हणजे सिलेक्टिवली परमिएबल आहे. कोणत्या म्हणजे इनऑर्गेनिक सबस्टन्स मध्ये घ्यायचे याला ती कशी आहे? सिलेक्टिवली आहे. ऑल दो कोअसर्वेट वेअर नॉन लिव्हिंग, पण आता ही जी लेअर तयार झाली ही काय आहे? नॉन लिव्हिंग फॉर्म मध्ये आहे. दे डीड एक्झिबिट सर्टन स्ट्रक्चरल अँड फंक्शनल प्रॉपर्टीज ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स. ठीक आहे. This supported by the experimental evidences. Oppelli जी ही थेरी आहे त्याला त्यांनी डिफरंट एक्सपेरिमेंट्स ने प्रूफ करून दाखवलं. सो Oppelli जी थेरी आहे ती कोणत्या एक्सपेरिमेंट वर बेस आहे? तर ती आहे मायक्रोस्फिअर थेरी ऑफ सिडने फॉक्स. यालाच co-assertive ची थेरी बेस आहे. So, in 1959, Dr. Sidney Fox elaborated on apparent co-assertate theory based on his experiment. As the part of this experiment, he stimulated the prebiotic condition and his experiment, he heated the amino acids which polymerized into protein like droplets, called it as a proteinoids. Okay. प्रोटीनॉइड्स ड्रॉपलेट्स नेच ते सिद्ध होतं.
So these thermally produced proteinoids aggregated into spherical colloidal droplets. Fox named these aggregates which as a microspheres. आता फॉक्स ने काय केलं 1959 ला एक एक्सपेरिमेंट केला ज्याच्यामध्ये त्याला कोलायडल ड्रॉपलेट्स दिसून आले आणि त्याला त्यांनी नाव काय दिलं मायक्रोस्पियर्स. दीज मायक्रोस्पियर्स रिझेंबल द स्फेरिकल बॅक्टेरिया. कसे होते ते स्फेरिकल बॅक्टेरिया सारखे दिसणारे होते. दे वेर मायक्रोस्कोपिक relatively uniform in shape and size and were stable for a long period of time. So they were bound by semi-permeable barrier like the living cells. त्यांचं जे काही मेम्ब्रेन स्ट्रक्चर होतं ते कसं होतं semi-permeable nature होतं. So this influenced the passage of materials in and out of the vesicle, this exhibiting osmotic property. They also रिएक्टेड विथ केमिकल्स लाईक दी लिव्हिंग थिंग्स. तर जो काही पॅसेज आहे मटेरियलचा इन किंवा आउटसाईडला त्या मायक्रोस्पियरच्या ते कसं आहे ऑस्मॅटिक प्रॉपर्टीवर डिपेंड आहे आणि त्यांची रिएक्शन ही केमिकल सोबत झालेली सुद्धा दिसून येते. सम हॅड द कॅपॅसिटी टू रिप्लिकेट बाय फ्युजन अँड फ्रॅगमेंटेशन. बघा रिप्रोडक्शन मध्ये पण म्हणजे एकाचे दोन ते कसे झालेले आहेत रेप्लिकेशन कसं झालेलं आहे त्यांचं फ्युजन प्रोसेस थ्रू झालेलं आहे किंवा मग फ्रॅगमेंटेशन होऊन नवीन स्फेरिकल बॉडीज त्या तयार झालेल्या आहेत. सो दस अकॉर्डिंग टू ओपेरिन अँड फॉक्स कोअसर्वेट्स अँड मायक्रोस्फेअर्स आर द फोर रनर्स ऑफ फर्स्ट फॉर्म ऑफ लाईफ. म्हणजे लाईफ मध्ये पहिला जो सेल आहे किंवा पहिला जो जीव आहे तो कोअसर्वेट्सनेच फॉर्म केलेला आहे असं कोणाचं म्हणणं आहे ओपेरिन आणि फॉक्स. दे वेर कॉल्ड द प्रोटोसेल्स प्रोटोबायंट्स और इबायंट्स अँड दिस सबसिक्वेंटली गेव राइज टू द फर्स्ट फॉर्म ऑफ लाईफ. कोअसर्वेट्स प्रोटीन लाईक सबस्टन्स कॅपेबल ऑफ सिंपल मेटाबॉलिक ऍक्टिव्हिटी. कोअसर्वेट्स काय आहे तर प्रोटीन लाईक सबस्टन्स आहे जे की सिंपल मेटाबॉलिक ऍक्टिव्हिटी दाखवतात. त्याच्यानंतर प्रोटीनॉइड्स काय आहे तर पेप्टाइड ड्रॉपलेट्स आहेत विच इज फॉर्म बाय द पॉलिमरायझेशन ऑफ अमायनो ऍसिड्स. तर तुम्हाला प्रोटीन सिंथेसिसची प्रोसेस माहिती असेल ज्याच्यामध्ये एकाला एक अमायनो ऍसिड्स अटॅच होऊन पॉलिमराइज चेन तयार होते तर त्यानुसार प्रोटीनॉइड्स फॉर्म होतात. पेप्टाइड प्रोटीनॉइड्स काय आहेत तर पॉलिमरायझेशन ऑफ अमायनो ऍसिड्सने पुढे पेप्टाइड ड्रॉपलेट्स तयार झाले आणि ते ड्रॉपलेट्स एकत्र येऊन त्यांनी प्रोटीनॉइड्स तयार केले. देन मायक्रोस्फिअर्स स्फेरिकल प्रोटीन पार्टिकल्स शोईंग ऑस्मॅटिक प्रॉपर्टी. Microspheres are the spherical protein particles showing the osmotic properties. Fox ने जे आपल्याला सांगितले की हे microspheres असतात हे काय आहे spherical protein particles आहेत जे की osmotic properties शो करतात. Osmosis means what? Osmosis म्हणजे सेल मध्ये आपण बघितलं जे सेल बाहेरच्या सेमी परमिएबल मेम्ब्रेन ने बनलेला आहे तर जे काही ग्रॅडियंट आहे सेलच्या मध्ये ग्रॅडियंट आणि सेलच्या बाहेरच्या मीडियम मधलं ग्रॅडियंट जर लोअर कॉन्सन्ट्रेशन टू द हायर कॉन्सन्ट्रेशन कडे जात असेल दॅट इज अ ऑस्मॉटिक प्रॉपर्टी. तर ही प्रॉपर्टी असणारे कोण होते मायक्रोस्फिअर्स होते. देन प्री सेल पासून सेल कशी फॉर्म झालेली आहे तर बघा As the pre-cells continued their development, the nucleic acid in the pre-cells not only acquired the ability to replicate but also directed
a series of chemical reactions, including protein synthesis. This was the significant step in transforming the pre-cells into a cells. The pre-cells, in course of time, differentiated into the cell. Thus, the first of life originated after a long process of molecular evolution. With the appearance of first living organism, chemical evolution gave rise to the biological evolution. म्हणजे आधी केमिकल इव्होल्युशन झालं आणि त्याच्यानंतर बायोलॉजिकल इव्होल्युशन. आता बघा, प्री सेल टू सेल मध्ये कसं फॉर्मेशन झालेलं आहे. आपण जे आता बघितले प्रोटीनॉइड्स, मायक्रोस्फिअर्स, हे काय होते, हे प्री सेल्स होते. त्याच्यापासून नंतर मग सेल जे आपण म्हणतोय, आता एक बॅक्टेरिया आहे. बॅक्टेरिया ही एक सेल आहे, सिंगल सेल. जे काही मेटाबॉलिक ऍक्टिव्हिटीज आहेत ते त्या बॅक्टेरिया मध्ये होतं. सो अशी सेल तयार होण्यासाठी काय झालेलं आहे, तर कॉन्सर्वेटिव एकत्र आले, प्रोटीनॉइड स्ट्रक्चर तयार झालं. देन त्यांच्यामध्ये प्री सेल मध्ये, यालाच आपण काय म्हणतो प्री सेल, त्या प्री सेल मध्ये रेप्लिकेशनची आणि नंतर प्रोटीन सिंथेसिसची एक ऍबिलिटी आली इव्होल्युशनरी. आणि त्याच्यानंतर प्री सेलचं कन्वर्जन हे सेल मध्ये झालं. म्हणजे जे काही आतापर्यंत स्पीसीजेस तयार आहे झालेले आहेत, ह्यांचे कॉमन एन्सिस्टर कोण असणार आहे, कशापासून तयार झालेले असणार आहे, प्री सेल पासून सेल. आणि ती जी सेल तयार झाली होती त्याच्यापासून पुढे लॉंग प्रोसेस मध्ये मॉलिक्युलर इव्होल्युशन झालं आणि त्याच्यानंतर एक लिव्हिंग ऑर्गॅनिझम तयार झाला. लिव्हिंग ऑर्गॅनिझम विच लीड टू देन द बायोलॉजिकल इव्होल्युशन. आता कसे पिरियड आहेत, काय आहे, हे आपण पुढच्या लेक्चरमध्ये बघणारच आहोत. पण तुम्हाला प्रिमिटिव्ह स्टेज काय आहे, थेरीज कोणी कोणी सांगितलेल्या आहेत इव्होल्युशनच्या, हे माहिती हवं.